बदलापूरला जाणारी जलद लोकल आहे. ही लोकल मुलुंड, ठाणे, डोंबिवली, कल्याण या स्थानकांवर थांबेल. पुढे सर्व स्थानकांवर थांबेल. प्लॅटफॉर्म क्रमांक 3 पर आई हुई लोकल 10:37 की बदलापुर जाने वाली तेज लोकल है. ये लोकल मुलुंड, ठाणे, डोंबिवली, कल्याण इन स्थानकों पर रुकेगी. आगे सभी स्थानकों पर रुकेगी. दहा वाजून 44 मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला जाणारी ही लोकल थोड्या वेळा प्लॅटफॉर्म क्रमांक 2 पर 44 की मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस जाणारी ही लोकल प्लॅटफॉर्म क्रमांक 2 पर क्रमांक 2 वर आलेली लोकल 10 वाजून 44 मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला जाणारी ही लोकल आहे. प्लॅटफॉर्म क्रमांक 2 पर आई हुई लोकल 10:44 की मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस जाने वाली ही लोकल है. प्लॅटफॉर्म क्रमांक 1 वर आलेली लोकल 10 वाजून 42 कल्याणला जाणारी ही लोकल आहे. प्लॅटफॉर्म क्रमांक 1 पर आई हुई लोकल 10:42 की कल्याण जाने वाली ही लोकल है.
बाजूला ट्रेन आहे. बाजूला ट्रेन येते तिकडून.